नमस्कार, रेखास कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत वेफर, जे आपण वर्षभर साठवून ठेवलं तरी आपला उपवास असेल तेव्हा आपण त्याला काढून तळून त्याचा स्वाद घेऊ शकतो। तुम्ही यूट्यूबवर वेफर्सची रेसिपी भरपूर बघितली असेल, पण एकदा असे वेफर्स करून बघा, खूपच छान। आणि कधीही वेफर्स तळताना तेल हमेशा गरमच असावं। फास्ट गॅसमध्येच आपल्याला वेफर तळायचे आहेत। तर बघू शकता किती क्रंची आणि किती मोठे मोठे वेफर्स निघालेले आहेत। तर ती कशी बनवायची ते आता आपण बघून घेऊ। मी 4 किलो बटाटे घेतलेले आहेत। सर्वप्रथम आपण सर्व बटाट्याची सालं काढून घ्यायची। बटाट्याची जाड जाड साल नाही काढायची, आपल्याला पातळच अशी साल काढून घ्यायची। तर आपल्या आता सर्व बटाट्याची साल काढून रेडी झालेली आहे। आता आपल्या सर्व बटाट्याची सालं काढून झालेली आहेत। आपण त्याला एका किसणीने बारीक त्याची चिप्स पाडून घेणार आहे। चिप्स आपण टोपामध्ये पाणी घ्यायचं आणि त्या टोपातच पाडायचे आहेत, म्हणजे त्या काळ्या पडत नाहीत। तर आपण सर्व चिप्स अशा पाडून घेणार आहे। छान चिप्स पाडून घेतलेले आहेत, त्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेल्या आणि सकाळी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जोपर्यंत आपलं बटाट्याचं पाणी स्वच्छ निघत नाही तोपर्यंत। तर आपण सर्व चिप्स अशा एका चाळणीवर काढून घेणार आहे। तर बघू शकता किती छान अशा मोठ्या मोठ्या चिप्स झालेल्या आहेत। आणि आपल्याजवळ तुरटी नव्हती म्हणून आपण तुरटी टाकली नव्हती, तरी सुद्धा बटाटा छान असा व्हाईट दिसतोय। आता एका टोपामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं। पाणी छान गरम झालं, उकळी आली त्याला की आपण त्याच्यात आपल्या आवडीनुसार मीठ टाकून घ्यायचे। कधीही वेफरला जास्त मीठ वापरायचं नाही, कमीच मिठामध्ये बनवायचं, नाहीतर त्या तळल्यानंतर आहे ना खारट लागते। आणि थोडं मीठ कमी असलं तरी वेफर खूपच छान लागते। आता आपण सर्व वेफर टाकून घेणार आहे। आणि छान 2 ते 3 मिनटं त्याला शिजू देऊ। 2 ते 3 मिनटं झालेली आहेत। एकदा चेक करून घेऊ आपली वेफर शिजली का नाही। तर अजून वेफर शिजली नाही, अजून आपण 2 ते 3 मिनटं शिजवून घेणार आहे। तर आता आपली वेफर शिजलेली आहे, तिला आपण एका चाळणीमध्ये काढून घेऊ। चाळणीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे जर आपल्याजवळ सूप टोपलं असेल तर आपण त्याच्यात सुद्धा काढू शकतो, म्हणजे त्याची वाफ जाईल आणि थोडं थंड झालं की त्याला आपण वाळत घालू। सध्या मी त्याला घरातच पंख्याखाली वाळत घालणार आहे 1 दिवस। तर आपण पंख्याखाली आपली वेफर्स वाळून घेणार आहे। जर आपल्याजवळ जास्त माणसं नसतील तर आपण थोडे थोडे करून अर्धा किलो 1 किलोच्या करून ठेवायच्या। आणि पहिला 1 दिवस आपण पंख्याखाली वाळून घेऊ आणि दुसरे 2 दिवस आपण छान कडकडीत उन्हात त्याला वाळून घ्यायचे आहेत। तर बघू शकता पंख्याखाली सर्व वेफर टाकून झालेले आहेत। आणि दुसरे 2 दिवस आपण त्याला कडकडीत उन्हात वाळून घ्यायचे आहेत। तर वेफर छान वाळलेले आहेत। आता मी तुम्हाला तळून दाखवते। तर बघू शकता किती पांढऱ्या शुभ्र अशा आपल्या वेफर रेडी झालेल्या आहेत। तेल छान गरम करायचं, नंतरच वेफर तळायला घ्यायची, म्हणजे छान अशा वेफर तळल्या जातात। तर बघू शकता ह्याच्यात आपण काही तुरटी तेल काही सुद्धा घातलेलं नाही।
फक्त 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, तरी आपले वेफर किती सुंदर अशा व्हाईट झालेले आहेत. तर आपण नक्की घरी करून बघा आणि खूपच छान लागतात. कधी आपला उपवास असेल तर आपण थोडेसे वेफर काढून थोडे शेंगदाणे असे तळून खाऊ शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि वेफर अशी कडकडीत 2 दिवस उन्हात वाळवून नंतर तिला आपण एका प्लास्टिकच्या थैलीमध्ये पॅक करून आणि सीलबंद डब्यामध्ये ठेवायची, म्हणजे छान 1 वर्ष टिकते. आणि जेव्हासुद्धा आपल्याला मन होईल तेव्हा आपण थोडी काढून त्याला तळू शकतो. तर बघू शकता किती छान अशी क्रंची आपली वेफर रेडी झालेली आहे.